Hello students, I am Ujwala Bhosle from Devgiri College, Aurangabad. This is your crop science lecture. Today we will see your chapter number 10th of paper 2nd, that is seed. Students, since from your childhood you studied the seed, we know that seed is a material from which new plant get propagated. In crop science or in agriculture, seed is very important part. If the seed is having good quality, the seed is healthy, then it produces healthy, fast growing plant. That means the yield of the crop depend upon the type or quality of seed. That means the seed should maintain their quality. Good quality seed is very important for successful farming, and it create confidence among farmers and accelerate agricultural production. Good quality seed is of prime importance in agriculture. In botany, seed is the ripened ovule. We know that after the process of fertilization, the ovary of gynosium become fruit and ovule become seed. Some fruits have single seed and some have many seed. The seed is nothing but only a grains. We know that in jawar, bajra, the seeds are in the form of grain. In some plant, the material used for sowing म्हणजे पेरणी करता जे वापरतो आपण मटेरियल ते फक्त ग्रेन्स असतात असं नाही, तर काही क्रॉपमध्ये इट मे बी सीडलिंग्स, इट मे बी ट्यूबर, इट मे बी बर्ड्स, इट मे बी rhizome, roots, cuttings, grafts or other vegetatively propagated material. म्हणजे काही प्लांटमध्ये आपण सीड्स वापरतो पेरणी करता, काही प्लांटमध्ये आपण सीडलिंग्स वापरतो म्हणजे रोपटे वापरतो. फॉर एक्झाम्पल चिली, मिरचीची लागवड करताना किंवा राईस क्रॉप यामध्ये आपण डायरेक्टली रोपटे जे आहेत ते ट्रान्सप्लांट करतो. काहीमध्ये आपण कटिंग्ज वापरतो, एक्झाम्पल शुगर केन, ज्यामध्ये आपण ज्या कांड्या असतात ना ऊसाच्या त्या कांड्याचा वापर करतो, ज्याला बड असतात अशा कांड्या ज्या आहेत ते आपण प्लांटिंग करता वापरतो. दॅट मीन्स सीड इज एनी मटेरियल विच इज यूज्ड फॉर प्लांटिंग. ओके, सो this is all about the seed. Now we will see the parts of typical seed. Seed generally composed of three main parts. The first part, that is the embryo. We know that the embryo is very important because by absorbing water and food, the embryo develops into the new plant. A small bird produced in the seed which have two parts. The first part, that is the radicle, and second, that is plumule. The radicle elongates to form root system and plumule elongates to form shoot system. कुठलाही जो आपण एखादं सीड घेतलं आणि त्या सीडच्या आतमधला जो अंकुर असतो, जो एम्ब्रिओ असतो, तो मायन्यूटली पाहिला तर आपल्याला त्या ठिकाणी दोन ॲक्सिस दिसतात. त्यापैकी एक असतो रॅडिकल जो रूट फॉर्म करतो आणि जो वरचा असतो ना तो असतो प्लिम्यूल जो आफ्टर डेव्हलपमेंट शूट सिस्टीम म्हणजे स्टेम, लिव्ज, फ्लावर हे जे पार्ट आहेत ना शूट सिस्टीमचे ते पार्ट या प्लिम्यूलपासनं तयार होत असतात. सो द फर्स्ट पार्ट दॅट इज एम्ब्रिओ विच डेव्हलप्स द न्यू प्लांट. द सेकंड पार्ट ऑफ द सीड दॅट इज एंडोस्पर्म.
Endosperm is the stored food material, the storage portion of seed developed from double fertilization, which is characteristic feature of angiosperm. In monocot, it is in the form of reserve food which is used by embryo and seed germinate. In dicot, it is in cotyledon. एंडोस्पर्म हा काय असतो? एंडोस्पर्म हा फॉर्म होतो आफ्टर दी प्रोसेस ऑफ डबल फर्टिलायझेशन. ज्यावेळी सेकंडरी न्यूक्लियस जो असतो तो फ्यूज होतो एका मेल गॅमेटशी, तेव्हा एक ट्रिप्लॉइड सेल्स किंवा ज्याला आपण TPEN ट्रिप्लॉइड प्रायमरी एंडोस्पर्म न्यूक्लियस हा फॉर्म होतो आणि त्याचं होतं डिवायडेशन, रिपीटेड मायटॉसिस आणि एंडोस्पर्म फॉर्म होतो. हा एंडोस्पर्म जो आहे तो रिझर्व फूड असतो. म्हणजे समजा आपण जवारचं प्लांट घेऊया है ना, किंवा जवारचे ग्रेन घेऊया, कण घेऊया. एक जवारचा जर कण घेतला आपण तर आपण काय पाहतो, त्यामध्ये पीठ असतं ना. ते पीठ म्हणजे काय आहे? एंडोस्पर्म आहे. ओके. जर का आपण या ठिकाणी समजा बीन म्हणजे डायकॉट सीड्स घेतले, वाटाणा असेल किंवा मूग असतील, तर याच्यामध्ये मात्र कॉटिलेडॉन्स जे असतात ना ते फ्लेशी असतात आणि त्यामध्ये असतं रिझर्व फूड, ज्याला आपण एंडोस्पर्म असं म्हणतो. आता या एंडोस्पर्मचं काय फंक्शन आहे? इट प्रोव्हाइड नरिशमेंट टू द डेव्हलपिंग एम्ब्रिओ. म्हणजे एम्ब्रिओ जेव्हा जर्मिनेट होतो त्यापासून रॅडिकल आणि प्लिम्यूल जे आहेत ते ॲक्टिवेट होतात आणि ते रूट आणि शूट फॉर्म करतात. त्यावेळी जे फूड लागतं ते फूड सप्लाय करणारा कोण असतो? एंडोस्पर्म असतो. सो एंडोस्पर्म हॅविंग रिझर्व फूड विच गिव्ह नरिशमेंट टू द डेव्हलपिंग एम्ब्रिओ. ओके. नाउ द थर्ड पार्ट, that is seed coat. Seed coats are the protective layers around the seed. In monocot, it is papery. Example, ज्वार, मेज, बाजरा. ज्वार, मेज, बाजरा जे आहेत ना त्यामध्ये सीड कोट जो आहे तो पेपरी असतो, पातळसा असतो. बट इन डायकॉट द सीड कोट इज फ्लेशी, हॅविंग रिझर्व फूड. म्हणजे डाळवर्गीय जे वनस्पती आहेत, जे लेग्युमिनस प्लांट आहेत, लेग्युमिनस सीड्स आहेत, त्यामध्ये सीड कोट जो आहे तो फ्लेशी असतो, कारण त्यामध्ये रिझर्व फूड असतं. दॅट सीड कोट, द आउटर कव्हरिंग जे आहे ना, टेस्टा आणि टेग्मा जे आहेत ओव्हूलचे, त्यापासून हे आउटर इंटेग्युमेंट आणि इन्नर इंटेग्युमेंट जे ओव्हूलचे असतात, दॅट आउटर इंटेग्युमेंट बिकम द आउटर कव्हरिंग ऑफ द सीड, which is called as testa, and inner integument of the ovule develops into the tegma of the seed. So testa and tegma are the two layers which are called as the seed coat. Okay, so the function of seed coat is it gives protection to the embryo. It gives protection to the whole seed. So this is all about the parts of typical seed. Okay, now we will see which are the characteristics of good quality seed. काय असतात कॅरेक्टर्स की ज्यामुळे आपण म्हणतो की सीड्स जे आहेत त्या हॅविंग गुड क्वालिटी. ओके. द फर्स्ट वन दॅट इज द सीड मस्ट बी जेनेटिकली प्युअर. दॅट मीन्स सीड्स जी जेनेटिक प्रॉपर्टी आहेत ना त्या प्युअर असल्या पाहिजे. त्यानंतर high pure seed percentage, that means the physical purity ही सुद्धा इम्पॉर्टंट आहे. की सीड्स जे आहेत त्या सीड्सची जी काही साईज, शेप, त्यानंतर त्याच्यामध्ये जे तुम्ही आपण काय म्हणूया की सीड जे आहेत ते स्ट्रॉंग असले पाहिजे, हेल्दी असले पाहिजे, तरच आपण त्या ठिकाणी या सीडचा वापर केला तर चांगल्या प्रतीचं प्लांट या ठिकाणी येऊ शकतं. त्यानंतर नेक्स्ट क्वालिटी आहे हाय जर्मिनॅबिलिटी. दॅट मीन्स जर्मिनेशन पर्सेंटेज जे आहे सीडचं ते चांगलं किंवा हाय असलं पाहिजे. आता जर्मिनेशन पर्सेंटेज म्हणजे काय की जर्मिनेटिंग पॉवर ऑफ द सीड. आपण काय पाहतो की समजा आपण
पूर्ण शेती तयार केली, वाफे तयार केले, म्हणजे नांगरींनी कोळपणी केली, वाफे तयार केले, पाणी दिलं आणि आता सोईंग म्हणजे आपण पेरणी करायला सुरुवात केली. आणि जर का आपण ज्या काही बिया वापरल्या आहेत त्या बिया, समजा फॉर एक्झाम्पल 100 बिया आपण घेतल्या आणि त्या 100 बिया जर आपण त्याची पेरणी केली आणि आपण पाहिलं की जेव्हा त्याचे सीडलिंग्ज आले तर त्या 100पैकी समजा फक्त एक 20 ते 25 सीड्स जे आहे त्यापासून नवीन प्लांट किंवा सीडलिंग्ज आले आणि बाकी समजा जर अनहेल्दी असतील, त्याच्यामध्ये जे पॉवर ऑफ जर्मिनेशन आहे ते कमी असेल तर त्या नाही रुजल्या तर काय होईल? शेतकऱ्याचा लॉस होईल, है ना. त्यामुळं जर्मिनेटिंग पॉवर किंवा हाय क्वालिटी जर्मिनेटिंग पॉवर असणं अतिशय इम्पॉर्टंट आहे. ज्या सीड्स आपण वापरतो त्यामध्ये हेल्दी त्या सीड्स असल्या पाहिजे आणि जर्मिनेटिंग तर तो एम्ब्रिओ जो आहे ना तो ॲक्टिव्ह असला पाहिजे, तरच त्या ठिकाणी जर्मिनेशन होईल आणि नवीन प्लांट या ठिकाणी येऊ शकतील. त्यामुळं ही क्वालिटीसुद्धा अतिशय इम्पॉर्टंट आहे. द सीड मस्ट हॅव दी जर्मिनेटिंग पॉवर. हाय विगर असला पाहिजे, विगरॅसिटी त्यामध्ये हाय असली पाहिजे सीड्सची, तरच त्या ठिकाणी नवीन प्लांट जे आहे ते चांगल्या क्वालिटीचं येऊ शकतं. देन हायर फील्ड एस्टॅब्लिशमेंट. फील्डचं जे फील्ड जे आहे त्याचं एस्टॅब्लिशमेंट हायर असलं पाहिजे. सीड शूड बी फ्री फ्रॉम पेस्ट अँड डिसिजेस. पेस्ट आणि डिसिजेस हे एक हार्मफुल कॉज आहे सीड्सचा. समजा आपण एखादं पेरणी करतोय, बिया वापरतोय, काही एक सीड सॅम्पल घेतलं आपण आणि त्याला ऑलरेडी डिसीज असेल, त्यामध्ये ऑलरेडी काही फंगल स्पोर्स असतील, डिसीज कॉझिंग पेस्ट असतील त्या सीडच्या आतमध्ये, आणि आपण ते डिसीज सीड्सची पेरणी केली तर काय होईल? जे नवीन प्लांट येईल ते डिसीज असणार आहे, ते अनहेल्दी असणार आहे. त्यामुळं जे सीड्स आपण वापरतो पेरणी करता ते फ्री असले पाहिजे पेस्ट अँड डिसीजेसपासून, म्हणजे ते पूर्णपणे हेल्दी असले पाहिजे. ओके, नाव द नेक्स्ट क्वालिटी दॅट इज दी सीड्स should have good shape, size, color. That means according to the specification of variety. जी व्हरायटी आपण वापरतोय ना त्या व्हरायटीच्या अकॉर्डिंगली त्याची साईज शेप असला पाहिजे, तरच आपण त्या सीडपासनं चांगले प्लांट घेऊ शकतो. देन दी सीड मस्ट हॅव हाय लॉंगेविटी और शेल्फ लाईफ. सीडचं जे सेल्फ लाईफ आहे ते लॉंग असलं पाहिजे. ऑप्टिमम मॉइश्चर कंटेंट फॉर स्टोरेज. सीडच्या आतमधलं जे मॉइश्चर कंटेंट आहे ते ऑप्टिमम असलं पाहिजे की ज्यामुळं ते टिकलं पाहिजे. जर मॉइश्चर जास्त असेल तर सीड्सला वेगवेगळ्या डिसिजेसचा अफेक्ट होतो आणि जी सीड्स आहेत ते हेल्दी स्टोअर राहत नाही. त्यामुळं द मॉइश्चर कंटेंट हा ऑप्टिमम असला पाहिजे. सीड्सची मार्केट व्हॅल्यू जी आहे ती हाय असली पाहिजे, ही सुद्धा अतिशय इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर समजा आपण पाहिलं सीडचं जे हायर जेनेटिकली प्युरिटी म्हणजे जे न्यूक्लियस आहे त्यामधलं जे काही सीड्सचं जे काही सर्टिफिकेशन आहे त्यामध्ये जवळपास म्हणजे एक लॅबॉरेटरी असते, सीड टेस्टिंग लॅबॉरेटरी, आणि ही सीड टेस्टिंग लॅबॉरेटरी त्या सीडचं ॲनालिसिस करतं, परीक्षण करतं, आणि मग जर का सर्टिफिकेशन त्या लॅबॉरेटरीने दिलं की 100% हे हेल्दी आहे आणि मगच आपण ते जे सीड्स आहेत ते वापरलात तर मग त्या ठिकाणी चांगल्या प्रतीचं प्लांट किंवा क्रॉप हे येऊ शकतं. दॅट मीन्स ओव्हरऑल सीड्सचे जे कॅरेक्टर्स आहेत ते आपण काय पाहिले? सीड शूड बी जेनेटिकली प्युअर अँड शूड एक्झिबिट ट्रू मॉर्फॉलॉजिकल अँड जेनेटिकल कॅरेक्टर्स ऑफ द पर्टिक्युलर स्ट्रेन. Seed should be free from admixture of seeds of other strains of same crop or other crop, weeds, dirt and inert material. म्हणजे सीडच्या आतमध्ये दुसरं एखादी घाण डर्ट असेल किंवा वीड क्रॉप असतील हेच ॲडमिक्चर नसलं पाहिजे. त्याचबरोबर इट शूड हॅव अ व्हेरी हाय अँड ॲश्युअर्ड जर्मिनेशन पर्सेंटेज and give vigorous seedlings. Seed should be healthy, well developed and uniform in size.
It should be free from any disease or disease bearing organism, that means pathogen, and give vigorous seedlings. Seed should be dry and not moldy and should contain low moisture. So these are some good quality seed characteristics. Okay. Now we will see the next bit, that is seed testing. Now we will see what is seed testing. Seed testing म्हणजे बियांचं परीक्षण. Seed testing means the analysis of seed sample to determine its quality. बियाची क्वालिटी जी आहे ती पाहण्याकरता लॅबॉरेटरीमध्ये काही स्पेशल शास्त्रज्ञ म्हणूया आपण किंवा सायंटिस्ट जे आहेत ना, ते त्या बियाचं परीक्षण करतात. काही क्वालिटी पाहतात, त्यामधले काही स्पेशल गुणधर्म आहेत किंवा नाही हे पाहतात आणि मगच त्या बियांना परमिट करतात फॉर सोईंग. ओके, सो दिस इज कॉल्ड ॲज द सीड टेस्टिंग, बियांचं परीक्षण. द मेन ऑब्जेक्टिव्ह ऑफ सीड टेस्टिंग इज टू जज द क्वालिटी ऑफ सीड, that is varietal purity, viability percentage, germination, moisture content, presence of seed-borne disease. That means बिया जे ऑब्जेक्टिव्ह आहेत ना सीड टेस्टिंगचे, ते काय आहेत की त्या ज्या बिया आपण वापरत आहोत किंवा जे सीड सॅम्पल ते घेतलेलं असतं, ते सीड सॅम्पलची क्वालिटी गुड असली पाहिजे, चांगली असली पाहिजे. व्हायबिलिटी पर्सेंटेज हे चांगलं असलं पाहिजे, हाय असलं पाहिजे. जर्मिनेशन पॉवर जी आहे ती सुद्धा चांगली असली पाहिजे, म्हणजे एम्ब्रिओ हा ॲक्टिव्ह असला पाहिजे. मॉइश्चर कंटेंट जे आहे ते ऑप्टिमम असलं पाहिजे आणि त्या ज्या बिया आहेत त्या डिसीज फ्री असल्या पाहिजे. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं फंगस किंवा कुठल्याही प्रकारचं पेस्ट असता कामा नये. हे सगळ्या क्वालिटी असतील तरच त्या बियांना परमिट सर्टिफिकेशन मिळतं आणि त्या बिया शेतकरी पेरू शकतात. टू नो whether it is physically fit for raising new crop and seedling in the market, seed tests are done in seed testing laboratory. Almost every state have a seed testing laboratory which perform the different functions. प्रत्येक स्टेटमध्ये लॅबॉरेटरीज आहेत, प्रयोगशाळा आहेत, ज्या प्रयोगशाळेमध्ये वेगवेगळ्या टेस्ट आहेत. त्या वेगवेगळ्या टेस्टमधनं हे सीड्स च्या टेस्ट होतात आणि मग चांगल्या प्रतीच्या चांगल्या क्वालिटीचे सीड जे आहेत ते त्यातनं सर्टिफाय होतात आणि त्यांना मग परमिट केलं जातं आणि शेतकऱ्यापर्यंत ते पोहोचवलं जातं. आता आपल्याला पाहायचं आहे की कोणकोणत्या या टेस्ट्स आहेत, कोणकोणत्या प्रकारचे हे ऑब्जेक्टिव्ह आहेत की ज्यामुळं या प्रकारचे सीड्स जे आहेत, सीड टेस्टिंग करून आपण ह्या सीड्सला परमिट करतो. पहिला आहे it conducting research on seed testing method, to impart training to the workers, to fix the standards for various quality aspect seed testing for certification and for implementing seed laws. म्हणजे काय की सीड लॅबॉरेटरीज ज्या आहेत, सीड टेस्टिंग लॅबॉरेटरीज ज्या आहेत ना, त्या अशा प्रकारचे वेगवेगळे कार्य करतात, वेगवेगळे फंक्शन्स परफॉर्म करतात. पहिलं काय आहे की त्या रिसर्च कंडक्ट करतात सीड टेस्टिंगवरती. त्यानंतर त्या वर्कर्सला ट्रेनिंग देतात. टू फिक्स द स्टँडर्ड्स फॉर व्हेरियस क्वालिटी अस्पेक्ट, काही क्वालिटी अस्पेक्टचे स्टँडर्ड मेंटेन करतात. आणि सीड टेस्टिंग फॉर सर्टिफिकेशन अँड फॉर इम्प्लिमेंटिंग सीड लॉज. या ज्या सीड टेस्टिंग्स आहेत किंवा ही जी परीक्षणची लॅबॉरेटरी आहे ना, याच्यामध्ये वेगवेगळ्या टेस्ट आहेत. फॉर एक्झाम्पल प्युरिटी टेस्ट, जर्मिनेशन टेस्ट, सीड व्हायबिलिटी टेस्ट, मॉइश्चर कंटेंट, या सगळ्या ज्या टेस्ट आहेत ना, या टेस्ट परफॉर्म करूनच त्या सीड्सला सर्टिफाय होतात. ते सीड्स जे आहेत की या ठिकाणी हे सीड्सची क्वालिटी चांगली आहे आणि हे सीड असं आपण लागवडीसाठी वापरू शकतो. तर आज आपण ह्या सीड टेस्टिंगचे ऑब्जेक्टिव्ह पाहिलेत है ना. नेक्स्ट पिरियडमध्ये आपण पाहूया की या ज्या सीड टेस्टिंगच्या मेथड्स आहेत, म्हणजे प्युरिटी टेस्ट म्हणजे काय, ती कशी परफॉर्म करतात,
जर्मिनेशन टेस्ट म्हणजे काय, ती कशी परफॉर्म करतात, या सगळ्या टेस्टच्या प्रोसिजर ज्या आहेत त्या आपण नेक्स्ट पिरियडला पाहूयात. ओके, थँक्यू.